to start our math seconds first chapter, that is the similarity. ॲक्च्युअली तुम्ही 9th स्टँडर्ड मध्ये सिमिलॅरिटी आणि कॉंग्रुएन्सी शिकलाच होतात. कॉंग्रुएन्सी मध्ये काय व्हायचं, दोन्ही ट्रायंगल एक्झॅक्टली सेम असायचे, त्यांचे अँगल पण आणि साइड पण. आणि सिमिलॅरिटी मध्ये दोन ट्रायंगलचे अँगल सेम असायचे आणि साइड प्रपोर्शन मध्ये असायचे. ठीक आहे, आता आणखी आपण हे डिटेल मध्ये स्टडी करणारच आहोत. पण सिमिलॅरिटी शिकण्यापूर्वी आपल्याला एक प्रॉपर्टी शिकायची आहे. त्या प्रॉपर्टीचे नाव आहे रेशिओ ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स. इन जनरल यू ऑल आर फॅमिलियर विथ ट्रायंगल्स. ट्रायंगलला 3 अँगल्स आणि 3 साइड्स असतात आणि ट्रायंगलच्या एरियाचा फॉर्म्युला आपण फार पहिल्यापासून पाहतोय. लेट्स कन्सिडर दिस इज अ ट्रायंगल PQR. PS इज परपेंडिक्युलर टू द QR. जर ह्या ट्रायंगल मध्ये पाहिलं तर QR हा ट्रायंगलचा बेस होतोय, ओके, आणि PS ही ट्रायंगलची हाईट होती. ठीक आहे. एरिया ऑफ ट्रायंगल PQR याचा फॉर्म्युला असेल 1/2 into base into height. We all are familiar with this formula. So 1/2 into the name of base is QR, the name of height is PS. असेच आपल्याला दोन वेगवेगळ्या ट्रायंगलचे एरिया काढायचे आहेत आणि त्यांचा रेशो घ्यायचा आहे. इन जनरल तुम्हाला जर माहित असेल व्हॉट इज द रेशो ऑफ A and B, वी राईट हियर A/B किंवा A:B असंही आपण वाचतो. तसेच दोन ट्रायंगलचा एरिया घ्यायचा आणि त्यांचा रेशो घ्यायचा आणि त्यांची काय प्रॉपर्टी आहे ती आता आपण स्टडी करूयात. सो लेट्स स्टार्ट. पहिले आपण प्रॉपर्टी समजून घेऊयात. द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स is equal to the ratio of the product of their bases and corresponding heights. ठीक आहे, आपण पहिले ट्रायंगल ड्रॉ करूयात. दिस इज अ फर्स्ट ट्रायंगल. द नेम ऑफ ट्रायंगल इज ABC. AD परपेंडिक्युलर टू द BC. BC असेल B1 म्हणूयात कारण बेस ऑफ फर्स्ट ट्रायंगल. याला आपण H1 म्हणूयात. ठीक आहे, हा फर्स्ट ट्रायंगल. मी दुसरा ट्रायंगल घेते. द नेम ऑफ ट्रायंगल इज LMN. Here MN is the base while LT is perpendicular to MN and LT is the height of second triangle. B2 is the base of second triangle. Simple. दोन ट्रायंगल आहेत, दोन्ही ट्रायंगलला बेस आहे आणि हाईट आहे. लेट एरिया ऑफ ट्रायंगल ABC. एरिया ऑफ ट्रायंगल ABC चा काय येणार 1/2 into base into height which is equal to 1/2. Name of base is BC into name of height is AD. हे फर्स्ट ट्रायंगलचं झालं. आता सेकंड ट्रायंगल कन्सिडर करूयात. एरिया ऑफ ट्रायंगल LMN इज इक्वल टू तोच फॉर्म्युला 1/2 बेस इंटू हाईट. 1/2 बेस काय आहे ट्रायंगलचा MN, हाईट काय आहे ट्रायंगलची LT. सिम्पली दोन ट्रायंगलचा आपण एरिया घेतलाय, ह्या दोन्ही एरियाचा रेशो घेऊयात. सो एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल LMN विच इज इक्वल टू 1/2 BC इंटू AD अपॉन 1/2 MN इंटू LT. Okay, 1/2 get cancelled. So what is remaining? BC into AD upon MN into LT. Therefore, area of triangle ABC upon area of triangle LMN is equal to BC into AD upon MN into LT. पहा आता स्टेटमेंट कसं मॅच होतं ते. The ratio of area of two triangles, ratio of area of two triangle is equal to ratio, हा एक रेशोच आहे, ratio of product of their bases. जो ट्रायंगल असेल त्याचा बेसिस आणि प्रोडक्ट कशाचा घेतला, प्रोडक्ट ऑफ देअर बेसेस अँड करस्पॉन्डिंग हाईट्स. पहिला ट्रायंगल त्याचा बेस त्याची हाईट, दुसरा ट्रायंगल त्याचा बेस त्याची हाईट. दॅट मीन्स द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल, हे दोन ट्रायंगलचा आपण एरियाचा रेशो घेतला, इज इक्वल टू रेशो ऑफ प्रोडक्ट ऑफ देअर बेसेस अँड करस्पॉन्डिंग हाईट्स. पहिल्या ट्रायंगलचा बेस B1 होता, हाईट H1 होती. दुसऱ्या ट्रायंगलचा बेस B2 होता, हाईट H2 होती. जर तुम्ही दोन ट्रायंगलचा एरियाचा रेशो घेतला, हा रेशो कुठला रेशो इक्वल असतो, त्या दोन्ही ट्रायंगलच्या
प्रोडक्ट कशाचा प्रोडक्ट, बेस आणि हाईटचा प्रोडक्ट याच्या रेशोशी इक्वल असतो. इट्स व्हेरी सिंपल. सो प्रत्येक वेळेस मुलांना तुम्हाला सेपरेट ट्रायंगल येतात असं नाही. कधी कधी काय होतं, दोन ट्रायंगल कंबाईन असतात, त्यांच्यामध्ये बेस किंवा हाईट कंबाईन ही असू शकते, म्हणजे कॉमन पण असू शकते. सो लेट्स सी, ही प्रॉपर्टी त्याच्या बाबतीतच आहे. द रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स विथ इक्वल हाईट्स इज इक्वल टू द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग बेसेस. म्हणजे जर दोन ट्रायंगलची हाईट इक्वल असेल तर त्यांच्या एरियाचा रेशो त्याच्या बेसशी इक्वल असतो. त्यासाठी मी पहिले एक फिगर ड्रॉ करते. लेट्स सी, हा एक ट्रायंगल घेतला. द नेम ऑफ ट्रायंगल इज ABC and the second triangle is BCD. Here both are perpendicular. Okay, let's see. तुम्ही जर हा ट्रायंगल ऑब्झर्व केला तर ही असेल हाईट याची, ही पहिला ट्रायंगल ABC मध्ये हा असेल बेस B1. हाईट मी याचीच म्हणते कारण की पहिल्या ट्रायंगलची पण हाईट आहे आणि दुसऱ्या ट्रायंगलची पण हाईट आहे. दुसऱ्या ट्रायंगलचा बेस म्हणूयात B2. So let's see, let in triangle ABC, AB is equal to base, we called it as a B1, BC is equal to height, we called it as a H, and next triangle is BCD. त्याच्यामध्ये CD आहे बेस, we called it as a B2, आणि हाईट आहे BC, आपण त्याला Hच म्हणूयात कारण हाईट सेम आहे. आता लक्षात घ्या, ह्या दोन्ही ट्रायंगल मध्ये हाईट सेम आहे, कॉमन हाईट आहे, इक्वल हाईट्स आहे. तर काय होतं, जर मी त्याचा रेशो घेतला तर एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल BCD, दोन ट्रायंगलचा एरियाचा रेशो घेतलाय, इज इक्वल टू 1/2 बेस इंटू हाईट अपॉन 1/2 बेस इंटू हाईट. लेट्स सी, इथे 1/2 गेट कॅन्सल. पहिल्या ट्रायंगलचा बेस आहे AB, पहिल्या ट्रायंगलची हाईट आहे BC, दुसऱ्या ट्रायंगलचा बेस आहे CD, दुसऱ्या ट्रायंगलची हाईट आहे BC. BC also get cancel. So what is remaining? Ratio of area of two triangles जो आपण आता घेतलाय, which is equal to, here height get cancel because it is the same. So what is remaining? AB upon CD, that is area of triangle ABC upon area of triangle BCD is equal to the ratio of their bases B1 upon B2. असं का झालं, दोन्ही ट्रायंगलची हाईट कशी होती, सेम. सो रेशो ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स विथ इक्वल हाईट्स, लेट्स सी, इक्वल हाईट्स इज इक्वल टू द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग बेसेस. हे ऍक्च्युअली तुम्हाला प्रत्येक वेळेस असं एक्सप्लेन नाही करायचंय. आता काय होणार आहे, एक्सरसाइज मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फिगर्स दिल्या जाणार आहे, जिथे तुम्हाला हाईट सेम दिसेल तुम्ही डायरेक्ट ट्रायंगलच्या एरियाचा रेशो त्याच्या बेसच्या रेशोशी इक्वल घ्यायचा आहे आणि कंसामध्ये रिझन द्यायचंय ट्रायंगल्स हॅव्हिंग इक्वल हाईट्स. समजते. आता हे हाईटच्या बाबतीत झालं, दोन ट्रायंगलची हाईट सेम होती म्हणून त्यांच्या एरियाचा रेशो त्याच्या बेसच्या रेशोशी इक्वल आला. याचं कन्वर्स घेऊयात. जर बेस समान असेल तर ट्रायंगलच्या एरियाचा रेशो हा हाईटच्या रेशोशी इक्वल होईल. सो लेट्स सी. हा व्हिडिओ कंटिन्यू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आम्ही मॅथ्स विषयाचे दोन स्वतंत्र अभ्यासक्रम डिझाईन केलेले आहेत. यामध्ये पहिला आहे मॅथ्स फॉर सेमी इंग्लिश स्टेट बोर्ड. यामध्ये स्टँडर्ड 8 टू स्टँडर्ड 10 मॅथ्सचे सर्व व्हिडिओ चॅप्टर वाईज आम्ही आमच्या V.P.T शिंदे क्लासेस या YouTube चॅनलवर दिलेले आहेत. आणि दुसरा अभ्यासक्रम आहे मॅथ्स फॉर NCERT CBSE बोर्ड. यामध्येही आम्ही स्टँडर्ड 8 टू स्टँडर्ड 10 चे मॅथ्सचे सर्व व्हिडिओज आमचा दुसरा हिंदी व्हर्जनचा मॅथ्स बाय पल्लवी शिंदे या YouTube चॅनलवर दिलेले आहेत. या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. लक्षात घ्या, YouTube चॅनलवर आमचे व्हिडिओज आहेत, पण जर तुम्हाला सर्व व्हिडिओ सिक्वेन्स वाईज, चॅप्टर वाईज, एक्सरसाइज वाईज प्रॉपर एक्सप्लेनेशन सहित हवे असतील तर आम्ही V.P.T शिंदे स्पोकन किट अँड क्लासेस हे ऍप डिझाईन केलेले आहे. यामध्ये मॅथ्स फॉर सेमी इंग्लिश आणि मॅथ्स फॉर CBSE बोर्ड असे दोन स्वतंत्र विभाग आहे. यामध्ये आम्ही मॅथ्सचा संपूर्ण सिक्वेन्स वाईज, चॅप्टर वाईज सिलेबस डिझाईन केलेला आहे. सो लेट्स कन्सिडर द थर्ड प्रॉपर्टी. ऍक्च्युअली ही प्रॉपर्टी एकच आहे, याच्यामध्ये फक्त कंडिशन आहे. याच्यामध्ये दोन्ही ट्रायंगल वेगवेगळे होते, त्यांची ना हाईट सेम होती ना बेस सेम होता. आता फर्स्ट केस अशी होती, दोन ट्रायंगल पूर्णपणे वेगवेगळे होते, त्यांची बेस आणि हाईट ही वेगवेगळी होती, मग हा रेशो आपण पहिला शोधला. दुसऱ्या वेळेस काय झालं, दोन ट्रायंगल वेगवेगळे होते, त्यांची हाईट सेम होती म्हणून ट्रायंगलच्या एरियाचा रेशो हा बेसच्या रेशोशी इक्वल आला.
आता तिसरी केस पाहूयात. द रेशो ऑफ टू ट्रायंगल्स विथ इक्वल बेसेस इज इक्वल टू द रेशो ऑफ देअर करस्पॉन्डिंग हाईट्स. आता ह्या ट्रायंगल मध्ये बेस सेम असणार आहेत आणि ट्रायंगलचा एरियाचा रेशो त्याच्या हाईट्सच्या रेशोशी इक्वल असणार आहे. सो लेट्स सी. आता पहा, मी एक ट्रायंगल काढते. दिस इज अ फर्स्ट ट्रायंगल ABC. त्याची हाईट आहे AD. नाउ मी सेकंड ट्रायंगल काढते. दिस इज अ सेकंड ट्रायंगल. द नेम ऑफ ट्रायंगल इज BEC. त्याची हाईट आहे EF. H1 is the height of first triangle, that is AD. EF is the height of second triangle, we denoted by H2. If you observe carefully, the first triangle is ABC. त्याचा बेस आहे BC. ओके. आणि दुसरा ट्रायंगल आहे EBC. त्याचा बेस आहे BC आणि हाईट आहे EF. म्हणजे दोन्ही ट्रायंगलचा बेस सेम आहे. सो लेट्स सी. In triangle ABC, BC is equal to base, we denoted by B, and AD is equal to height, we denoted by H1. In triangle, the next triangle is EBC. त्याच्यामध्ये पण बेस आहे BC's, we denoted by B, and height आहे EF, that is the height, we denoted by H2. दोन ट्रायंगलच्या एरियाचा आता आपण रेशो घेऊयात. So area of triangle ABC upon area of triangle EBC is equal to 1/2 base into height upon 1/2 base into height. Here 1/2 get cancel. पहिल्या ट्रायंगलचा बेस आहे BC into पहिल्या ट्रायंगलची हाईट आहे AD upon दुसऱ्या ट्रायंगलचा बेस आहे BC, हाईट आहे EF. Let's see. BC get cancel. What is remaining? AD upon EF. So we write here area of triangle ABC upon area of triangle EBC is equal to AD upon EF. But what is the AD? Height of first triangle H1. What is the EF? Height of second triangle H2. That means the ratio of area of two triangle with equal bases. Let's see. Equal and common. Base common आहे त्यांचा. With equal bases is equal to the ratio of their corresponding heights. जर अशी सिच्युएशन आली दोन्ही ट्रायंगलचे बेस एकच असेल, अशा वेळी तुम्ही ट्रायंगलच्या एरियाचा रेशो डायरेक्टली हाईटच्या रेशोशी इक्वल दाखवून द्यायचा आणि कंसामध्ये फक्त रिझन द्यायचंय ट्रायंगल्स हॅव्हिंग इक्वल बेसिस.